आपण आज उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहेत। तर त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे। तर आता हा साबुदाणा मी व्यवस्थित निवडून असा घेतलेला आहे, तर मी तो एका ताटामध्ये ओतून घेते। आता आपण साबुदाणा ताटामध्ये ओतून घेतलेला आहे। आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घालूया, म्हणजे काय होतं साबुदाणा व्यवस्थित भाजला जातो आणि मिक्सरलाही पटकन बारीक होतो। तर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, छान असा भाजून व्यवस्थित असं सगळीकडे त्याला पाणी लागलेलं आहे आपल्या साबुदाण्यांना। थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, म्हणजे साबुदाणा काय होतो आपला भाजताना खूप छान असा साबुदाणा फुलतो आणि मिक्सरला छान असा सरसरीत बारीक होतो। तर आता आपण हा साबुदाणा मिक्सरला गॅसवर भाजून घेऊया। तर आता मी हा साबुदाणा कढईमध्ये घालून घेत आहे। साबुदाणा घातला, गॅसची फ्लेम ही एकदम मंद ठेवायची। मंद गॅसवर साबुदाणा एकदम छान असा फुलतो। आपल्याला मंद गॅसवर साबुदाणा सारखा हलवत राहायचा आहे, कारण काय होतं तो लगेच जळतो साबुदाणा, त्याच्यामुळे आपल्याला साबुदाणा हा सारखा हलवत राहायचा। 5 मिनिटं आपल्याला साबुदाणा छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरला छान आपलं बारीक होईल। कारण हा उपवासाचा पदार्थ आहे, त्याच्यामुळे हा मी चक्कीतून शक्यतो दळून आणत नाही। आपला साबुदाणा छान भाजायला लागलेला आहे। आपला साबुदाणा छान असं फुलायला लागलेला आहे। आता साबुदाणा छान असा भाजलेला आहे। आता मी गॅस बंद करते आणि साबुदाणा थंड करण्यासाठी ठेवून देते, नंतर आपण मिक्सरला बारीक करून घेऊ। तर आता आपला साबुदाणा थंड झालेला आहे। आता आपण तो मिक्सरच्या भांड्यात ओतून मिक्सरला बारीक करू। मिक्सरच्या भांड्यात टाकलाय, मी बारीक करते मिक्सरला। तर आता आपला साबुदाणा मिक्सरला एकदम असा बारीक झालेला आहे। तर आता आपण तो चाळून घेऊ। एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे आपलं। म्हणजे छोटी चाळणी आहे, त्याने मी चाळून घेते। तर आता आपलं पीठही चाळून झालेलं आहे। आता उरलेलं पीठ आहे ना, मी पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदा बारीक करून घेते। आता आपलं पीठ तयार झालेलं आहे साबुदाण्याचं। आता मी इथे 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे उकडवून घेतलेले आहेत, तर मी आता त्या बटाट्यांना किसून घेते। आता आपल्या बटाट्यांचं साल काढून झालेलं आहे। आता मी इथे एक परात घेतलेली आहे, परातीला थोडंसं तूप लावून घेते। व्यवस्थित असं तूप लावून घेतले परातीला मी। आता त्याच्यामध्ये मी बटाटे किसून घेणार आहे। आता मी इथे एक किसणी घेतलेली आहे, आता एक किसणीवर मी बटाटे किसून घेते। बटाटे छान उकडलेले पाहिजे त्याच्यासाठी। तर आपला बटाटा खूप छान मऊ असा उकडलेला आहे। आता आपला बटाटा किसून झालेला आहे। आपण त्याच्यामध्ये साबुदाण्याचं पीठ घालून घेणार आहोत। आता आपलं साबुदाण्याचं पीठही घालून झालेलं आहे। आपण त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालून घेऊया। आता त्याच्यामध्ये आपली लाल मिरची पावडर घालून झालेली आहे। चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आपण त्याच्यामध्ये। चवीप्रमाणे घालायचं, आपल्याला तिखट जेवढं पाहिजे असेल तेवढ्या प्रमाणात तिखट मीठ घालायचं। तर आमच्या इथे जरा तिखट आवडतं, म्हणून मी जरा थोडंसं तिखट जास्त घातलेलं। आता आपलं तिखट, मीठ, साबुदाण्याचं पीठ वगैरे सर्व घालून झालेलं आहे। तर आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया। आपल्याला याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे। छान असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे। बटाटा एकदम छान उकडलेला आहे, त्याच्यामुळं पीठही आपलं छान असं मळलं जाते।
हिरवी मिरचीचाही वापर करू शकता तुम्ही, हिरव्या मिरचीने खूप टेस्टी लागतात. आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आपण अगोदर थोडंसं तुपाने भांड्याला ग्रीस करून घेतलं होतं परातीला, तर त्याच्यामुळं आपलं साबुदाणा आणि बटाट्याचं पीठ जास्त चिटकलेलं नाही परातीला. पीठ छान मळून झालेलं आहे. आता आपण याचे छान असे पापड लाटून घेणार आहोत. आता आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर आता आपण पिठाचे छान असे गोलाकार गोळे तयार करून घेऊया. आपल्याला पाहिजे तसे पापड आपण लाटू शकतो. मोठे हवे असतील तर जरा मोठे, छोटे असते. मी थोडासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे, तर जास्त चिटकत नाही आपल्या हाताला. मग अशा प्रकारे मी आता सर्व गोळे करून घेते. आपले पिठाचे गोळे तयार करून झालेले आहेत. आता तुपाचा थोडासा परातीला आपण हात लावला होता तुपाचा, तर त्याच्यामुळं काय झालं, साबुदाण्याचं आणि बटाट्याचं पीठ अजिबात त्याला चिटकलेलं नाही आहे. पण जास्त लावायचं नाही, अगदी थोडं लावायचं, कारण हा वाळवणीचा पदार्थ आहे. पावसाळ्यामध्ये जरा थोडंसं. आता मी इथे पोळपाट घेतलेला आहे आणि 2 प्लॅस्टिकचे पेपर घेतलेले आहेत. तर आता आपण प्लॅस्टिकवर हे लाटून घेणार आहोत. तर थोडासा तुपाचा हात, अगदी थोडासा तुपाचा हात लावायचा, त्याला जास्त नाही लावायचा. वर्षभर टिकणारा हा पदार्थ आहे, त्याच्यामुळे जास्त तुपाचा वापर कर. आणि मी एक गोळा घेते आता आणि तो लाटून घेते त्याच्यावर. तर आता आपण हा पापड लाटून घेणार आहोत. लाटताना अगदी हलक्या हाताने हा पापड लाटायचा आहे आपल्याला. तुम्ही थोडासा असा उलटाही करू शकता प्लॅस्टिक पेपर. जास्त मोठा लाटायचा असेल तर मोठा लाटू शकता. मी जास्त मोठाही नाही, जास्त छोटाही नाही, मीडियम साईजचा पापड आपला लाटून झालेला आहे. तर आता आपण प्लॅस्टिकवर टाकून घेऊया. आता आपण हा प्लॅस्टिकवरचा पापड दुसऱ्या प्लॅस्टिकवर टाकून घेऊया. हलत पापड निघतो आपला. हा किती छान हातावर बसला आहे बघा. तुम्ही असं टाकू शकता. आता अशा प्रकारे मी सर्व पापड लाटून घेते. तर आता आपला दुसरा पापडही अशाच प्रकारे करून झालेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अशा प्रकारे आपले सर्व पापड लाटून तयार झालेले आहेत. तर हे पापड आपण सावलीमध्येही वाळू शकतो. सावलीमध्ये खूप छान वाळतात हे पापड. याला काही उन्हाची एवढी गरज लागत नाही. उन्हाचं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. एकदम छान असे सावलीमध्ये हे पापड वाळतात आणि खायलाही खूप खुसखुशीत असे हे पापड होतात. तर तुम्ही अशा प्रकारचे पापड करून बघा. आता आपले बटाटा आणि साबुदाण्याचे पापड छान असे तयार झालेले आहेत. छान असे वाळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पापड होतात. हे खायलाही अगदी चविष्ट लागतात. तर आता आपण हे पापड तळून पाहूया. तर अशा रीतीने आपले साबुदाणा आणि बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. तर आता आपण ते पापड तळून पाहूया. तर मी तुम्हाला आता पापड तळून दाखवते. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. तर आता मी पापड टाकून घेते. आपलं तेलही छान तापलेलं आहे आणि आपला पापडही खूप छान असा झालेला आहे. हे पापड जास्त फुलत नाही, पण खायला हे पापड खूप छान लागतात. तर मी पापड तळून दाखवते तुम्हाला. तर आता आपला पापड काढून झालेला आहे. तर असेच मी 2-3 पापड तळून दाखवते. किती छान आपले पापड होतात साबुदाणा आणि बटाट्याचे. खायलाही खूप छान लागतात हे पापड. तर आता आपले पापड छान असे झालेले आहेत. तुम्ही अशा प्रकारचे पापड करून बघा.
अशा रीतीने आपले बटाटा आणि साबुदाणा याचे पापड तळून झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता हा पापड किती छान असं तळून झालेला आहे। खायलाही हा पापड खूप असा छान लागतो, हलका फुलका पापड झालेला आहे। तर तुम्ही अशा पद्धतीने पापड करून बघा। तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्याचे पापड। एकदम खायला हलके फुलके असे हे पापड होतात। बघा तुम्ही किती छान असा आवाज येतो ह्या पापडांचा। तर या पद्धतीने आपण ही पापड बनवणार आहोत।